खरं तू लाल कलरची चड्डी का घालतोस? अरे सादिक भाई, आमच्या आबांची लाल कलरची गाडी आहे ना, म्हणून मी लाल कलरची चड्डी घालतो. तू काळ्या कलरची चड्डी का घालतोस? आमच्या आबांची काळ्या कलरची गाडी आहे, तर आम्ही काळी चड्डी घालतो. तू चड्डी घालतच नाही म्हणजे? अरे आमच्या आपण ती गाडीच नाही ना म्हणून.